या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। सिंधुदुर्ग नगरी इथं शेतकरी नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आंबा काजू बागायतदारांच्या नुकसान भरपाईसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला। याला सिंधुदुर्गातील आंबा काजू बागायतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। आंबा काजू बागायतदारांच्या मोर्चात शेतकरी नेते राजू शेट्टींनी सरकारवर निशाणा साधला। यावेळी शेट्टी यांनी सरकारला मागण्या पूर्ण करण्यासाठी 22 तारीखपर्यंत मुदत दिली आहे, अन्यथा मुंबई गोवा महामार्ग बंद करू असा इशाराही दिला। शेतकऱ्यांसाठी अधिवेशन सोडून आलो, आंबा काजू पिकाच्या नुकसानीवर सरकार गंभीर असून नुकसान भरपाई देण्यात येणार असल्याचा विश्वास पालकमंत्री नितेश राणेंनी व्यक्त केलाय। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या समवेत शेतकरी संघटना प्रतिनिधी आणि माजी मंत्री अधिकारी अशी बैठक लवकरच घेणार असल्याचं म्हणाले। पालकमंत्री नितेश राणे यांनी मोर्चाला सामोरं जात बागायतदारांना विश्वास दिल्यामुळे त्यांनीही चांगला प्रतिसाद दिलाय। स्वतः सरकार या मोर्चाला सामोरं आल्यानं राजू शेट्टींनी मंत्री नितेश राणे आणि सरकारचं कौतुक केलंय। आंबा काजू बागायतदारांच्या प्रश्नी रक्त सांडू पण मागे हटणार नाही, आता आरपारची लढाई असेल असं विधान राजू शेट्टींनी केलंय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कांबळेवीर कुडा येथील सुपुत्र न्यायाधीश आनंद भारत होडावडेकर यांची जिल्हा न्यायाधीशपदी निवड झाली आहे। कोकणातील शेतकरी स्वतःहून मागत नाही, त्यामुळे आता तशी परिस्थिती आल्यामुळे सरकारनं ठोस निर्णय घेतला पाहिजे असं विधान माजी आमदार राजन तेलींनी केलंय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षण विभागातील त्रुटी संदर्भात शिवसेना उपनेते संजय आंग्रे, संदेश पटेल यांनी शिक्षण मंत्री दादा भुसे यांची भेट घेतली आहे। यावेळी कॅबिनेट मंत्री भरत गोगावले उपस्थित होते। आंबा काजूला हमीभाव मिळाला पाहिजे, तसेच फळ संशोधन केंद्रात कुशल अधिकारी हवेत अशी मागणी नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी केली आहे। बांद्यात हार्डवेअरच्या दुकानाला मध्यरात्री भीषण आग लागली। कुडा MIDCचं अग्निशमन दलासह वेंगुर्ला सावंतवाडी दोडामार्ग अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केलाय। आंबा काजू बागायतदार शेतकरी आक्रोश मोर्चाला वेंगुर्ल्यातील व्यापाऱ्यांनी पाठिंबा दिलाय। वेंगुर्ले बाजारपेठ पूर्णपणे बंद ठेवून हा पाठिंबा देण्यात आला। कलंबे शिरशिंगे शिवापूर घाटमाता रस्त्याच्या कामातील मोठी अडचण आता दूर झाली आहे। फॉरेस्ट खात्याच्या जमिनींसंदर्भातील तांत्रिक आणि प्रशासकीय पेच सोडवण्यासाठी घेण्यात आलेल्या सकारात्मक बैठकीनंतर आवश्यक असलेल्या जमिनीची वर्गवारी पूर्ण झाली असून सातबारा देखील तयार करण्यात आला। कोळझर इथं शिमगोत्सवाच्या सांगता सोहळ्यात पर्यावरण रक्षणाला बळ मिळावं यासाठी गाऱ्हाणं घालण्यात आलं। गाव आणि गावपण वाचवण्यासाठी पर्यावरण रक्षणाच्या गावानं केलेल्या एकजुटीच्या निर्णयाला यश देण्यासाठी बळ मिळावं असं साकडं घालण्यात आलं। कणकवली शहरातील कचऱ्याचं वेगवेगळं संकलन केलं जातं। हा कचरा डेपोमध्ये गेल्यानंतर मात्र त्याचं एकत्रीकरण करून जाळला जातो अशी बाब नगराध्यक्षांच्या पाहणी दौऱ्यात स्पष्ट झाली आहे। शहरात संकलित होणाऱ्या कचऱ्यावर तातडीनं प्रक्रिया सुरू करा असे निर्देश नगराध्यक्ष संदेश पारकरांनी दिले। आंबा काजू नुकसानीबाबत सरकारनं अजूनही पंचनाम्याचे आदेश दिले नाहीत अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे। कणकवलीत आरोग्य विभागामार्फत आयोजित करण्यात आलेल्या मेगा आरोग्य शिबिरानं एका 9 वर्षीय बालकाला जीवदान मिळाले। देवबागमधील झेवियर फर्नांडिस या मुलाच्या हृदयात दोष असल्याचं तपासणीत समोर येताच यशस्वीरित्या हृदय शस्त्रक्रिया करण्यात आली। आखाती देशांमध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीतून सुखरूप बाहेर पडत सिंधुदुर्गातील 5 नागरिक यशस्वीरित्या मायदेशी परतलेत। यामध्ये कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथील नागरिकांचा समावेश आहे। मुंबई गोवा हायवेच्या सावली हॉटेल नजीक 2 दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात युवक गंभीर जखमी झालाय, तर दुसऱ्या दुचाकीवरील 2 महाविद्यालयीन विद्यार्थी जखमी झाले। सलग 5व्या वर्षी घेण्यात आलेल्या पत्रकारांच्या क्रिकेट स्पर्धेत मुख्यालय पत्रकार संघ विजेता ठरलाय, तर वेंगुर्ले पत्रकार संघ उपविजेता ठरला। जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवींच्या हस्ते या स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं। खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमधील डॉक्टर खान केमिकल कंपनीत झालेल्या भीषण स्फोटानं आता गंभीर रूप धारण केलंय। या अपघातात गंभीर जखमी झालेल्या एका कामगाराचा मंगळवारी पहाटेच्या दरम्यान मृत्यू झालाय। 10वीचा गणित विषयाचा पेपर कठीण गेल्याच्या नैराश्यातून एका 16 वर्षीय विद्यार्थिनीनं आपली जीवनयात्रा संपवली आहे। रत्नागिरी खेडशी अनुष्का अमित चिपरीकर असं आत्महत्या केलेल्या विद्यार्थिनीचं नाव आहे। गॅस सिलेंडरच्या तुटवड्यावर मात करण्यासाठी रत्नागिरीतील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक सुहास ठाकूर देसाई यांनी चक्क चुली मांडून आपला व्यवसाय आणि पर्यटकांची सेवा सुरू ठेवण्याचा अनोखा पर्याय शोधून काढलाय। पिंपरी चिंचवड शहरातील प्रेमलोक पार्क परिसरात आकुर्डीवरून चिंचवड गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती एका 14 वर्षाच्या शाळकरी मुलाला डंपरनं चिरडलं। या घटनेत शाळकरी मुलाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते।
गेल्या 3 वर्षांपासून सुरू असलेल्या शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या निकालाला अद्याप मुहूर्त लागत नसल्याचं चित्र आहे. गुरुवारी या प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात पार पडली. त्यानंतर आता या याचिकेवर सुनावणी पुढच्या तारखेला होणार आहे. पश्चिम आशियातील संघर्षामुळे होर्मुझच्या सामुद्रधुनीचा वापर करणाऱ्या इंधन पुरवठा मार्गावर मोठा ताण निर्माण झालाय. दरम्यान इराणच्या अधिकाऱ्यांनी भारतीय ध्वज असलेल्या जहाजांना या सामुद्रधुनीतून सुरक्षितपणे जाण्याची परवानगी देण्याचा निर्णय घेतलाय.